नमस्कार, मनीषा रेसिपीमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप स्वागत आहे। आज आपली नवरात्री स्पेशलमधली 7वी रेसिपी आहे, ती म्हणजे उपवासाच्या साबुदाण्याची खीर। सोपी आणि खायला चविष्ट आहे। चला तर पाहूया त्याला लागणारं साहित्य। हे 100 ग्रॅम साबुदाणे आहेत, जे मी 2 तास पाण्यामध्ये भिजत ठेवले। जेवताना मी 100 ग्रॅम साबुदाण्याला 100 ml पाणी घेतलं। 20 ग्रॅम चारोळी घेतली आहे। 50 ग्रॅम साखर घेतली आहे। 1 वाटी दूध घेतलंय। 20 ग्रॅम मनुका घेतलाय। 1 चमचा तूप आणि 20 ग्रॅम बारीक केलेले बदाम। तूप गरम झालेला आहे, त्यात आपण 1 चमचा तूप टाकून घेऊ। तूप गरम झाले, त्यात आपण चारोळी टाकून घेऊ। बदाम टाकून घेऊ। मनुका टाकून घेऊ। साबुदाणे टाकून घेऊ। एक वाटी साखर म्हणजे 50 ग्रॅम साखर घेऊ। आणि 1 वाटी दूध टाकून घेऊ। वाटी पाणी टाकते, कारण मला खीर पातळ पाहिजे म्हणून। जर तुम्हाला जाड पाहिजे असेल तर नाही टाकलं तरी चालेल। गॅसचा फ्लेम स्लोवर ठेवा आणि 5 मिनिटं लागतील खीर तयार व्हायला।